जोरदार टाळ्यांचा जल्लोष झाला पाहिजे। या नृत्यासाठी संपूर्ण स्टेज या नृत्य कलाकारांनी आज हलवून ठेवलेला आहे। डेकोरेटरची धावपळ सुरू झालेली आहे की स्टेज पडतो की काय। साऊंड वाल्याच्या डोळ्यावर टेन्शन सुद्धा पाहिलं असेल आपण किती होतं। आदिवासी श्रमिक संघटना संघर्ष संघटना संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवडाजर यांच्या वतीनं 1000 रुपयांचं या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे। ऋतिका हेमंत मस्कर यांच्या वतीनं या ठिकाणी 250 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे। त्याचबरोबर खजिनदार मीनाताई खटाळ यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे। त्याचबरोबर गजानन खटाळ यांच्या सुद्धा 100
रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि एक आमचे दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे नाव सांगितलेलं आहे. एक नाव राहिलेलं आहे, कोण आहे?